उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून पनवेल तालुक्यात विविध विकास कामे करण्यात येत आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी अजिवली बस स्टॉप ते हनुमान मंदिराचे काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. बुधवारी काँक्रिटीकरण करण्यात आलेल्या रस्त्याचे लोकार्पण पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या लोकार्पण सोहळ्याला तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पळसपे विभागीय अध्यक्ष अनिश ढवळे, माजी उपसभापती वसंत काठवले, कोण ग्रामपंचायत सरपंच निलेश म्हात्रे, राजेश पाटील, ज्ञानेश्वर भागीत, जगन्नाथ साडकर, महेश मारी, सूरज गायकर, आप्पा भागीत, अनंत शेडगे, अमित भागीत, सुनील भागीत, संतोष पाटील, राजेश काठवले, कैलास पाटील, राहुल घरात, संतोष दातारे, घनश्याम पाटील, गणेश पाटील, सरपंच नामदेव पाटील, मच्छिंद्र दुर्गे, योगेश लहाने, सुभाषेठ जेठू पाटील, निवृत्ती शेंद्रे, संदेश पाटील, दिनेश पाटील, सूर्यकांत पाटील, नारायण भोपी, अनंत पवार, चेतन जाधव तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार प्रशांत ठाकूर यांच्यामुळे तालुक्यात वेळोवेळी विकासाची कामे केली जात आहेत असे मत तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. ठाकूर साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गेली 3 वर्ष ग्रामस्थ मंडळ आजुरीची जी मागणी होती की आमच्या गावाचा जो मुख्य रस्ता आहे तो अतिशय दयनीय अवस्थेमध्ये, कारण संपूर्ण पाणी जाऊन हा रस्ता, या पहिल्यांदा सुद्धा पूर्वीचा रस्ता सुद्धा आमदार प्रशांतदा ठाकूर साहेबांच्या निधीमधूनच केला होता. त्यानंतर 3 वर्ष काही अडथळ्यांमुळं रस्ता होत नव्हता आणि आज खऱ्या अर्थाने आजुलीकरांच्या दृष्टीने या रस्त्याचा आमदार प्रशांतदा ठाकूर साहेब, आपले नेते अरुण शेठ भगत साहेब, विभागीय अध्यक्ष अनिलजी ढवळे, या ग्रामपंचायत सरपंच निलेशजी म्हात्रे, चिखले ग्रामपंचायतीचे सरपंच नामदेवजी पाटील, या विभागातील आमचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा परिषद सदस्य अमित पाटील, भूपेंद्र पाटील, पंचायत समिती सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये हा रस्त्याचा उद्घाटन झालेलं आहे. गेली 3 वर्ष संपूर्ण ग्रामस्थांची मागणी होती हा रस्ता लवकरात लवकर सिमेंट काँक्रीटचा व्हावा, कारण फार मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यामधून आम रस्त्यावरून पाणी जात असल्याकारणाने डांबरीकरणाचा रस्ता अनेकदा इथं केला गेला, परंतु त्याचे जे दीर्घायुष्य पाहिजे त्या रस्त्याला ते काही लाभत नव्हतं. म्हणून ग्रामस्थांची मागणी होती, काही हितशत्रूंनी निश्चितच याच्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न केले, म्हणून हे 3 वर्ष या रस्त्याला लागलं. कारण कुठल्याही प्रकारच्या गावामध्ये मुख्य रस्ता असतो हा ग्रामपंचायतच्या मालकीचा तरी असतो किंवा जिल्हा परिषद शासनाच्या माध्यमातून रस्ता असतो, परंतु आमची जागाच गेले, आमचं हेच गेलं, कुठेतरी हा मुख्य रस्त्यावर अडथळा म्हणून भिंत बांधल्या गेलं, त्याच्यानंतर पोलिसी बलाचा सुद्धा साहेब इथे वापर करायला लागला आणि आज खऱ्या अर्थाने ग्रामस्थांची जी मागणी होती ती मागणी आपल्या माध्यमातून मान्य झाल्यामुळं आणि खऱ्या अर्थाने ग्रामस्थांच्या मध्ये रस्ता झाल्यानंतर जो समाधान बघायला मिळालं चेहऱ्यावर, तो समाधान बघायला मिळालं. आणि साहेब आत्तासुद्धा आपण उद्घाटन करताना आपल्याला नुसतं सांगायला आलं आहे, परंतु याच्यामध्ये फार मोठ्या गोष्टी होत्या. अनेक कॉन्ट्रॅक्टर येण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु अशा प्रकारचा जसं गडकरी साहेबांनी मुख्यमंत्र्यांना जसं पत्र लिहिलं होतं तशाच पद्धतीचं तो पत्र न लिहिता तक्रारच केली आणि खऱ्या अर्थाने हा रस्ता झाला. या अशा लोकांच्यामुळं खऱ्या अर्थाने विकासाच्या कामाला अडथळे येत असतात आणि असे हितशत्रू या तालुक्यामध्ये बरेच जण झालेले आहेत आणि यांना वाटतंय का आम्ही म्हणजे काहीतरी मोठा आहोत. कुठेतरी माहितीचा अधिकार करणं, एखाद्याची जमीन घेतल्यानंतर त्या जमिनीच्या गेटवर कुठेतरी जाऊन कॅन्टीन वगैरे करणं आणि मग त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचं, आणि असला प्रकार यापुढे खपून घेतला जाणार नाही हे मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. कारण आम्ही सामाजिक काम करत असताना आमदार साहेबांच्या माध्यमातून पनवेल तालुक्यामधल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये विकासासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो. काम अडवणं फार सोपं आहे, परंतु ते काम करून घेणं आणि त्या कामाच्या मान्यतेपासून आमदार साहेबांचा निधी कशा प्रकारे कुठं किती बसेल हे सर्व करण्याचं काम अरुण शेठ भगत साहेब करत असतात आणि नाना भागीत असतील, आप्पा भागीत असेल, संतोष पाटील असतील, सूरज गायकर असेल, जगन साळदेकर असतील किंवा गावातले, या रस्त्यासाठी सर्व पक्षीय चांगला प्रयत्न केला गेला आणि म्हणूनच आज हा साहेब रस्ता चांगल्या प्रकारे झाला. कोणी सांगत असेल का आम्ही अशा प्रकारे करतो ही दादागिरी पनवेल तालुक्यामध्ये आणि ह्या फलस्व विभागामध्ये सहन करायला आम्ही एवढे काही मोकाट नाही. साहेबांचं काम आहे, तो काम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. प्रत्येक ठिकाणी पैसा पाहिजे ना, पैशासाठी काम अडवणं हे आमची वृत्ती नाही. भारतीय जनता पार्टीने सांगितलं सर्वप्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि मग आपला कुटुंब, आणि त्याच माध्यमातून आम्ही सगळे काम करत असतो. आमदार साहेब आपण
या गावासाठी जो निधी दिला आम्ही ग्रामस्थ मंडळ अजिवली आणि या परिस्थिती जिल्हा परिषद मतदार संघाच्या वतीने अरुणशेठ भगतसाहेब आणि आपले मनपूर्वक आभारी आहोत आणि रामशेठ ठाकूर साहेबांचे सुद्धा आभारी आहोत. जय जय महाराज.